मानली त्या मोबाईलमुळे अख्खा संसार हा किती नाम उडणार या मोबाईलला किती नाम उडणार सगळे हा मोबाईल ईमेल फेसबुक व्हॉट्सअप आधारी हे किती आमगेले तुगे भेड्या बी बसू नका आणि कोण खूप हातवरू हनीमून आणि कोपरो आयकॉन बाबूचे मनसुरात जाळवता मजबूत शिकारी असतोणा मुंटा कोण तुय सोरपेचे जाऊन सोदता आणि मायकल बोकला माण्याक घेऊन दारान फुगड्यो घालता संसार हा ते भांडवणे केन्ना कामात जावपा नाही जुजा बरोबर सायकल आणि तेका लागून आमगे आपल्या घरावली मुंडोळो हा किते गावची साधना भांडवळे किते पायटेसे खूप मानतेशी तू याचे सारखे कोण आणि कोणत्या मिनिटात किंवा दिमाग काय त्या गावात गेलो सात नोकर कोण होता ये तो जत्रा बोले एकही जत्रा को जाओ ना निमाने निमान मुस्कर बाप निमान पास होतो त्याला होता आपल्या लोकांनी भाषा घालून घाटाची बरे आणि ते मोगले हातालो कित्याक दातूय मुगेले आनी होंटूय मुगले आदल्या गे मुन्या नसली तेका सारके भाशेन ते रांदताले आनी हांव ते मागीर मोगान हाडटालो हाडटाने आमगे ती भुरगो भायर सुनापुले दादा की करपाचो म्हाका जाय ते दी म्हणपाचो ते नित्या कोण पट्टे बुडो काका गाडू आयकन खबर फुडली तांगेर आसलेली फुगडी ती एका पायान फुगडी आयकन खबर फुडली दुनिया मुसाकी आमटी काढली आयकन खबर फुडली खबर फुगली पडून फुगडी गेली पडून आयकन खबर फुडली उघडा असायचा गुडगुडून गुडगुडून गुडगुडे वाचता अगदी ती होतो मग किती हाडतो तू अजून बोल ना शॉपिंग गेलो मागीर ती मातीच सांगले शॉपिंग जात्री टॅक्सी करावी उदक लागली सांगत गे टॅक्सी करामध्ये गेले टॅक्सी काय सांगता बाजूला घराको वयतली राजा मागीर हांव दोतरा उलयलो सगळ्या दोतराको विचारे घराको असता की तू घेतो काय दोतोर सांगत 80 रुपया सोमते दोतरागे टॅक्सी बसोवले काय
कुत्रा समजेल तुम्ही आम दोघांनी मिसा मिसा गेले यो समजतालो तुम्ही मिसा गेलो म्हणजे आयको बरे दिसता मोडले रे आम काय पाटके म्हणून पण काय जे एक होतो बऱ्या मनशा पैसा येवला पाटक्या